मुंबई गोवा महामार्गावर ओरोस या ठिकाणी आहोत। माझ्या मागे आपण पाहत असो या ठिकाणी एक अपघात झालेला आहे। दुपारी हा 2:30 वाजता बरोबर अपघात झालेला आहे। सध्या पर्यटक मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग आणि गोवा ह्या दिशेने आलेले आहेत आणि ह्या पर्यटक पुन्हा पुण्याच्या दिशेने जात असताना हे गाडीचा अपघात झालेला आहे। दुपारी झोप लागली आणि गाडी डिवायडरवर गेली असं चालकांचं म्हणणं आहे। मात्र सुदैवाने ह्याच्यामध्ये कोणाही मोठं हानी झालेली नाही। मात्र गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे हे आपण पाहिलेलंच आहे। खरं म्हणजे जर बघायला गेलं तर ह्या ठिकाणी अपघाताची मालिकाच जणू सुरू झालेली आहे। आज शुक्रवार आहे, आज हा अपघात झाला आहे। काल गुरुवारी थोड्याच अंतरावर म्हणजे आपण एक 50-1 मीटरच्या अंतरावर इथे रवळनाथ मंदिरच्या समोर असाच अपघात झालेला होता। सकाळी लक्झरी बस प्रवाशांना उतरण्यासाठी खाली थांबलेली होती। अशाच वेळी भरधाव वेगात मागून पर्यटकांची आलेली गाडीने या बसला मागून ठोकलं होतं। तर त्याच्या अगोदर म्हणजे बुधवारी या अजून थोडं त्या बाजूला म्हणजे तो जो पेट्रोल पंप आहे तिथे त्या पेट्रोल पंपाच्या समोर एक लॉरी डिवायडरवर चढली होती। अशी 3 दिवस सतत अपघाताची मालिका या ठिकाणी सुरू आहे। मात्र सुदैव हे की हे एवढे मोठे अपघात होऊनही अद्यापपर्यंत मनुष्यहानी झालेली नाही किंवा मोठं काही त्यांना दुखापत झालेली नाही। आता हा जो आपण अपघात बघतो ह्या अपघातामधूनही जे फॅमिली होती चार जणांची फॅमिली आणि एक लहान मूल पण होतं। मात्र ह्याच्यातल्या कोणालाही मोठंसं काही दुखापत झालेली नाही। मात्र वाहनाची फार मोठं नुकसान झालेलं आहे हे आपण पाहू शकतो। अपघाताची मालिका ही या ठिकाणची कधी थांबणार असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे। कोकण 7 लाईव्हसाठी लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी।